विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 9वीच्या वर्गातील सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विषयातील नंबर 1चं जे चॅप्टर आहे लॉज ऑफ मोशन, याच्यातील टॉपिक आहे ॲक्सेलरेशन. त्याला आपण त्वरण असं म्हणतो. याच्याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिली की एक प्रकारचं आपण प्लॅस्टिकचं लॉंग एक पन्हाळी असते पत्रासारखी ट्यूब, ती घ्यायची आणि एक समजा चेंडू घ्यायचा. चेंडू घेतल्यानंतर चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही एका टोकाकडून चेंडू टाकायचा त्या पन्हाळीमधून आणि तो चेंडू कशा प्रकारे खालच्या दिशेने जातो याचं ऑब्झर्वेशन करायचं. जर तुम्ही त्या ठिकाणी चेंडूचं ऑब्झर्वेशन केलं तर चेंडू येत असताना, वरतून खाली येत असताना तो सारखा, त्याचा वेग सर्व ठिकाणी सारखा असतो का सुरुवातीला जास्त असतो आणि जमिनीपाशी येताना तो कमी होत जातो, अशा प्रकारे तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. त्यानंतर तुम्ही लहानपणीसुद्धा आपण एक जे लहानपणी घसरगुंडी म्हणतो आपण, स्लाइड्स इन द पार्क, लक्षात, घसरगुंडी खेळला असेल त्यावेळेस घसरगुंडीहून घसरत असताना सुरुवातीचा वेग कमी असतो, मध्ये तो वाढतो आणि शेवटी कमी होऊन तो शून्य होत असतो. अशा प्रकारे द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज ॲक्सलरेशन. त्याची डेफिनेशन आहे ती ॲक्सलरेशनची की वेग बदलातील दराला त्वरण असे म्हणतात. तर त्यानंतर ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला की ॲक्सलरेशन इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम्स. त्वरण बरोबर वेगातील बदल भागिला कालावधी, बरोबर. त्यानंतर तुम्हाला समजा सुरुवातीचा इनिशियल व्हेलॉसिटी u, त्याला लागणारा कालावधी t आणि फायनल जी व्हेलॉसिटी आहे ती v घेतली आपण. तर तोच फॉर्म्युला तुमचा की ॲक्सलरेशन a इक्वल टू फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टाईम, दॅट इज a इक्वल टू v मायनस u अपॉन t. हे त्याचं ॲक्सलरेशनचा तो फॉर्म्युला तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे समजा एखादी वस्तू, गतिमान वस्तू समजा एक प्रकारे जर ठराविक कालावधीमध्ये दरम्यान जर वेग बदलत असेल, त्याची डेफिनेशन आहे की इफ द व्हेलॉसिटी ऑफ ॲन ऑब्जेक्ट ड्युरिंग द सर्टन टाइम पिरियड देन इट इज सेड टू हॅव ॲक्सलरेशन मोशन. की जर समजा एखादी गतिमान वस्तू ठराविक कालावधी दरम्यान जर वेग बदलत असेल तर त्या वस्तूच्या गतीला त्वरणित गती असं आपण म्हणत असतो. अशा प्रकारे त्याचे 2 प्रकार आहेत की ॲन ऑब्जेक्ट ऑफ मोशन हॅव द 2 टाइप्स ऑफ ॲक्सलरेशन. गतिमान वस्तूमध्ये 2 प्रकारचे त्वरण असू शकते. नंबर 1 जर तुम्हाला त्या ठिकाणी एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो, नंबर 1 दिलेलं आहे त्याच्यामध्ये की इफ द व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाऊंट इन इक्वल टाईम इंटरवल द ऑब्जेक्ट इज सेड टू बी इन युनिफॉर्म ॲक्सलरेशन. युनिफॉर्म ॲक्सलरेशन म्हणजे काय? एक समान त्वरण. त्याची डेफिनेशन की जर समान कालावधीमध्ये वेगामध्ये जर समान बदल होत असतील तर एक समान गती, त्याला एक समान त्वरणित गती असं आपण म्हणणार आहोत. त्यानंतर नंबर 2 दिलेला आहे इफ द व्हेलॉसिटी चेंजेस बाय ॲन अनइक्वल अमाऊंट इन इक्वल टाईम इंटरवल द ऑब्जेक्ट इज से टू बी द नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन. नॉन युनिफॉर्म ॲक्सलरेशन म्हणजेच नैक समान त्वरण, की जर समान कालावधीमध्ये वेगामध्ये असमान बदल होत असेल, अनइक्वल अमाऊंट, असमान बदल होत असतील तर त्याला नैक समान त्वरण असं आपण म्हणणार आहोत. ओके. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो पहा, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो ॲक्सलरेशन. धन, ऋण आणि शून्य त्वरण. त्याची डेफिनेशन पहा की तुम्हाला कुठल्याही वस्तूवरती एक तर धन त्वरण असू शकतं किंवा एक तर ऋण त्वरण असू शकतं. तर वेन द व्हेलॉसिटी ऑफ ॲन ऑब्जेक्ट इन्क्रीज द ॲक्सलरेशन इज पॉझिटिव्ह. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग वाढतो तेव्हा ते धन त्वरण असतं. लक्षात ठेवा, यामध्ये त्वरण हे वेगाच्या दिशेने असतं याच्यामध्ये. ओके. त्यानंतर आहे की त्याच्यामध्ये वेन द व्हेलॉसिटी ऑफ ॲन ऑब्जेक्ट
इज डिक्रीज विथ टाईम इट हॅज निगेटिव्ह ॲक्सलरेशन, की त्याला ऋण त्वरण म्हणतो आपण, की जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग कमी होतो, डिक्रीज होतो, तेव्हा त्वरण ऋण असते. त्यालाच तुम्ही दुसरं नाव आहे निगेटिव्ह ॲक्सलरेशन इज ऑल्सो कॉल्ड ॲज डिक्लिरेशन. त्याला आपण अवत्वरण असं म्हणतो, लक्षात, किंवा त्याला मंदनसुद्धा म्हणतात. अजून दुसऱ्या भाषेमध्ये डिक्लिरेशनला मंदन किंवा अवत्वरण असं सुद्धा म्हणतात. ते वेगाच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने अशा प्रकारचं त्वरण ते असतं. आणि जर वस्तू स्थिर असेल, इट हॅज द झिरो ॲक्सलरेशन. जर वस्तू स्थिर असेल तर त्याचं त्वरण हे शून्य असतं. ओके, अशा प्रकारे तुम्ही धन आणि ऋण त्वरण याचा अभ्यास केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये परत डिस्टन्स टाईम ग्राफ फॉर युनिफॉर्म मोशन, एक समान गतीसाठी अंतरकाळ आलेख काय ते आपल्या इथे पाहायचं आहे. आता समजा तुम्ही खाली जर पाहिलं सारणीमध्ये, तर त्याच्यामध्ये टाईम आणि डिस्टन्स, एका गाडीने समजा ठराविक कालावधीत वेळेमध्ये कापलेलं अंतर आणि त्याला लागणारा कालावधी दिलेला आहे तुम्हाला. तर ग्राफ जर काढला आपण टाईम, याच्यावरती एक्स अक्षावरती तुम्हाला टाईम घेतलेला आहे आणि उभा जो अक्ष आहे वाय, त्या वाय अक्षावरती डिस्टन्स घेतलेलं आहे. मग त्याच्यानुसार जर तुम्ही ग्राफ काढायचा प्रयत्न केला, की पहिला जो पॉईंट आहे 0 म्हणजे तो आरंभबिंदू येईल. त्यानंतर 10 एक्स अक्षावरती 10 आणि वाय अक्षावरती 15 समजा अशा प्रकारचा इथे येईल. त्यानंतर 20 आणि 30 पुढचा पॉईंट आहे 20 आणि 30 समजा तो असा इथे येईल. त्यानंतर 30, 45, 30 आणि 45 फॉर एक्झाम्पल इथे येईल. त्यानंतर 40 आणि 60, 40 आणि 60 असा इथे येईल. 50, 75, 50 आणि 75 फॉर एक्झाम्पल असा काहीतरी येईल तो. आणि नंतर 60 आणि 90, 60 आणि 90 अबाऊ असा काहीतरी येईल. आणि 70 आणि 105 अशा प्रकारे हा आलेख जर तुम्ही काढला तर तुम्हाला तो आलेख असा वाढलेला दिसत आहे. ओके, अशा प्रकारे त्याच्यावरून तुम्ही असं म्हणू शकतात की त्याच्यामध्ये हा जो ग्राफ आहे आपण जो पाहिला, त्या ग्राफमध्ये की तुम्हाला ॲन ऑब्जेक्ट इन युनिफॉर्म मोशन covers equal distance in equal time interval. Thus the graph between distance and time is a straight line. एक समान गतीमध्ये वस्तू समान कालावधीमध्ये समान अंतर कापतं, हे अंतरकाल आलेखावर सरळ रेषा आपण पाहिली ते दर्शवत असते. अशा प्रकारे तुम्हाला या आलेखावरून असं लक्षात येणार आहे. त्यानंतर आहे डिस्टन्स टाईम ग्राफ फॉर द नॉन युनिफॉर्म मोशन, नैक समान गतीसाठी अंतरकाल आलेख आपल्याला पाहायचा आहे. आता याच्यात सुद्धा तुम्हाला या सारणीमध्ये एका बसने ठराविक वेळेमध्ये कापलेलं अंतर दिलं आहे, डिस्टन्स, आणि आपला टाईम दिलेला आहे आणि डिस्टन्स दिलेलं आहे. त्याच्यानुसार एक्स अक्षावरती तुम्ही आता जर ग्राफ काढायचा प्रयत्न केला अशा, तर हा जो एक्स अक्ष असेल आणि उभा जर अक्ष काढला तुम्ही अशा प्रकारचा, तर हा तुमचा वाय अक्ष असेल. तर एक्स अक्षावरती घेताना एक्स अक्षावरती काल म्हणजे इथे टाईम घ्यायचा आणि वाय अक्षावरती आपण जे डिस्टन्स आहे, ओके, इथे डिस्टन्स घ्यायचा. अशा प्रकारे टाईम आणि डिस्टन्स घेतल्यानंतर तुम्ही ग्राफ जर काढला त्याचा, तर अशा प्रकारे काहीतरी रेषा त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. म्हणजे याच्यात तुम्हाला जो ग्राफ काढल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे खाली की द डिस्टन्स चेंजेस नॉन युनिफॉर्मली विथ टाईम, दस द बस हॅविंग द नॉन युनिफॉर्म मोशन. जर कालानुसार अंतरामध्ये नैक समान बदल होतं असेल तर तिथे ती गती जी असते ती नैक समान असते. अशा प्रकारची जी गती असते ती नैक समान गती असते असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा जो ग्राफ दिलेला आहे व्हेलॉसिटी टाईम ग्राफ फॉर युनिफॉर्म व्हेलॉसिटी, एक समान गतीकरिता वेग काल आलेख आपल्याला इथे पाहायचा आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं आढळेल की एक रेल्वे गाडी एक समान वेगाने समजा प्रति तास 60 किलोमीटर याप्रमाणे जर 5 तास सातत्याने गतिमान आहे, तिचा वेग एकच ठेवलेला आहे कायम,
या एक समान गतीकरता वेग आणि काल यांच्यामध्ये जर तुम्ही आकृतीमध्ये बदल वेग काल आलेखाने जर काढला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यात दिसणार आहे की या डायग्रॅममध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की त्याच्यामध्ये सी बिंदूपासून तर डी बिंदूपर्यंत 2 ते 4 तासाच्या दरम्यान कापलेलं रेल्वेने जे अंतर आहे ते तुम्ही काढू शकतात. त्यानंतर 2 ते 4 तासाच्या दरम्यान रेल्वेगाडीने कापलेल्या अंतराचा आणि आकृतीमध्ये एका चौरसाच्या क्षेत्रफळाचा संबंध, अशा प्रकारे जो चौरस तुमचा तयार झालेला आहे या ठिकाणी तर तो जो चौरस आहे त्याचा संबंध तुम्हाला त्या ठिकाणी कसा आहे ते त्यावरून ठरवता येणार आहे. ओके. त्यानंतर पुढचा जो ग्राफ आहे तो आहे व्हेलॉसिटी टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म ॲक्सलरेशन. एकसमान त्वरणित गतीकरिता वेग काल आलेख. बरोबर. आता याच्यात सुद्धा तुम्हाला ठराविक कालावधीनुसार एका कारच्या वेगामध्ये होणारे बदल त्या ठिकाणी सारणीत दिलेले आहेत. त्याच्यात तुम्हाला टाईम दिलेला आहे सेकंदात आणि त्याचा व्हेलॉसिटी दिलेली आहे मीटर पर सेकंद. याच्यानुसार तुम्ही जर ग्राफ काढला, अशा प्रकारचा ग्राफ जर आपण काढायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तुम्हाला टाईम दिलेला आहे एक्स अक्षावरती, टाईम एक्स अक्षावरती आणि वाय अक्षावरती काय घ्यायचं, व्हेलॉसिटी घ्यायची. ओके. अशा प्रकारे टाईम आणि व्हेलॉसिटी घेतल्यानंतर प्रत्येक तुम्हाला जो कालावधी दिलेला आहे 5-5 सेकंदाचा कालावधी दिलेला आहे. पाहिजे हा जो कालावधी दिलेला आहे 5, त्यानंतर 10, 15 हे 5-5 सेकंदाचे कालावधी त्याचा. आणि वेग जो आहे त्याच्यात जर तुम्ही विचार केला की त्याच्यात पहा 18, 16 म्हणजे जवळपास 8चा पाडा तयार झाला आहे. म्हणजे समान कालावधीमध्ये अंतर समान कापलेलं आहे. मग अशा प्रकारे तुम्ही ग्राफ जर काढायचा प्रयत्न केला तर तुम्हाला अशा प्रकारची स्ट्रेट लाईन त्या ठिकाणी मिळते. मग ठराविक कालावधीमध्ये जर आपण अशा प्रकारे ठराविक कालावधीमध्ये वेगामध्ये समान बदल त्या ठिकाणी होतो. हा जो बदल आहे हा त्वरणित असून एक समान आहे. प्रत्येक 5 मिनिटामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला आहे, आपण पाहिलेला आहे. सर्व जे एक समान त्वरणित गतीसाठी जे वेग काल आलेख असतो तो केव्हाही कसा येतो, सरळ येतो. युनिफॉर्म ॲक्सलरेशन मोशन द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन. त्यानंतर त्या ठिकाणी तिसरा मुद्दा दिला त्यांनी की फॉर युनिफॉर्म ॲक्सलरेटेड मोशन द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ मे हॅव एनी शेप डिपेंडिंग ऑन हाऊ द ॲक्सलरेशन चेंजेस विथ टाइम. नैक समान त्वरणित गतीसाठी वेग काल आलेख वेळेनुसार त्वरणात होणाऱ्या बदलानुसार कोणत्याही आकाराचा त्या ठिकाणी असू शकतो. मग अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी आलेखाच्या साह्याने जी कार आहे 10 सेकंद ते 20 सेकंद त्या ठिकाणी कालावधीत दरम्यान कापलेलं अंतर आपण या रेल्वे गाडीचं जे एक्झाम्पल घेतलेलं आहे त्याच्याप्रमाणे काढू शकतो. याच्यामध्ये या ठिकाणचा कारचा वेग हा स्थिर नसून एक प्रकारे एक समान त्वरणामुळे सतत बदलत असतो. अशामुळे त्याच्यात आपण तो जो वेग आहे तो जर काढायचा प्रयत्न केला, ग्राफवरून जर तुम्ही वेग काढायचा प्रयत्न केला तर ग्राफ ॲव्हरेज व्हेलॉसिटी ऑफ द कार 32 + 16/2 मीन्स 24 मीटर पर सेकंद हा त्याचा व्हेलॉसिटी ऑफ द कार ॲव्हरेज व्हेलॉसिटी. याचा अर्थ तुम्ही या कार दिलेल्या कालावधीने म्हणजेच 10 सेकंदांनी त्या ठिकाणी गुणल्यास कारने पार केलेलं जे अंतर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी डिस्टन्स कव्हर इक्वल टू 24 मीटर पर सेकंद इंटू 10 सेकंद इक्वल टू 240 मीटर्स. आणि अशा प्रकारे तुम्ही त्या कारने कापलेलं जे अंतर आहे त्या ठिकाणी मागच्या याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो आपला आलेख आहे त्याच्यामध्ये ABCD नावाचा याच्यामध्ये पहा ABC आणि D अशा प्रकारची ही जी डायग्राम तयार झाली त्याच्यात तुम्हाला 2 प्रकारचे आहेत की याच्यामध्ये AEB हा खालचा आणि हा वरचा त्रिकोण. ओके. दोघांचे मिळून क्षेत्रफळ तुम्ही त्याचं ॲडिशन दोघांची जर केली तेवढ्या भागाचं तुम्हाला क्षेत्रफळ हे काढता येतं. ओके.